नमस्कार, मी भावना दिलीप चंदवानी. हितगुज आमच्या खास कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. या कार्यक्रमात आपण आरोग्याशी संबंधित विविध विषयांवर चर्चा करत असतो. आज देखील आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. विषयाचं नाव आहे दमा, जुनाट सर्दी, खोकला आणि आयुर्वेदिक उपचार. आणि याविषयी आपल्याला माहिती देतील डॉक्टर विजय महाडिक सर. सुरुवातीला आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार डॉक्टर. नमस्कार. डॉक्टर विजय महाडिक हे विजयी भव आयुर्वेदाचे प्रमुख चिकित्सक आहेत. त्यांनी आयुर्वेदाचार्य ही पदवी प्राप्त केली आहे. मागील 8 वर्षांपासून ते विजयी भव आयुर्वेदाच्या माध्यमातून आयुर्वेदाची प्रॅक्टिस करतायत. दमा, जुनाट सर्दी, धुळीची ॲलर्जी, खोकला, पोटाचे विकार, संधिवात, मणक्यांचे विकार, आमवात, पिंपल्स, त्वचा विकार, थायरॉइड्स या आजारांवर विशेष करून ते उपचार करतायत. आता आपण विषयाला सुरुवात करूया. डॉक्टर, जुनाट सर्दी, खोकला या विषयावर खरं तर आज आपण चर्चा करणार आहोत. डॉक्टर, माझा पहिला प्रश्न हाच आहे की दमा आणि जुनाट सर्दी ही होण्यामागची नेमकी कारणं काय असतात? तसं खरं पाहायला गेलं तर दम्याची, जुनाट सर्दीची भरपूर कारणं आहेत. पण आज आपल्या कार्यक्रमात आपण फक्त जी प्रमुख कारणं आहेत किंवा जी कारणं जास्त प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळतात त्या कारणांचा विचार करू किंवा तीच कारणं फक्त आपण याच्यामध्ये घेऊ. तर काय होतं की आपण एका मिनिटामध्ये जितक्या वेळा श्वास घेतो त्याच पद्धतीनं आपलं आयुष्य असतं. म्हणजे साधारणपणे जर आपण एका मिनिटामध्ये जास्त वेळा श्वास घेत असेल तर तेवढंच आपलं आयुष्य कमी असतं आणि एका मिनिटामध्ये जितकं आपण कमी श्वास घेतो तेवढंच आपलं आयुष्य हे जास्त असतं. म्हणजे आपला श्वास हा विश्वासानं जपायला हवा. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर हत्ती असेल किंवा कासव असेल, ते एका मिनिटामध्ये खूप कमी वेळा श्वास घेतात की ज्याच्यामुळे काय होतं की हत्तीचं आणि कासवाचं आयुष्य हे खूप जास्त असतं. याच्या उलटच जर आपण हरणाचं किंवा सशांचं जर उदाहरण घेतलं तर ते एका मिनिटामध्ये खूप जास्त वेळा श्वास घेतात आणि त्यामुळे त्यांचं आयुष्य जे असतं ते खूप कमी असतं. याचप्रमाणे मानवाचं सुद्धा आयुष्य तसंच असतं की एका मिनिटामध्ये आपण साधारणपणे 22 वेळा श्वास घेतो. तर आपलं आयुष्य हे 70 ते 100च्या दरम्यान असतं. पण जर दमा असेल, जुनाट सर्दी असेल तर असे जर आपल्याला आजार झाले तर मग मात्र आपलं श्वास एका मिनिटामध्ये श्वास घेण्याचं प्रमाण वाढतं आणि आयुष्य आपलं हळूहळू कमी होत जातं. तर याची ज्यावेळेस आपण कारणं बघतोय तर सगळ्यात प्रमुख जे कारण आहे ते म्हणजे धुळीचं, धुराचं आणि वाऱ्याचं इन्फेक्शन जास्त प्रमाणामध्ये होणं. तर याच्यामध्ये होतं काय की कुठल्याही पद्धतीची म्हणजे डस्ट असेल, एखादा थंड पदार्थ असेल त्याची ॲलर्जी होते. बऱ्याच लोकांना काय होतं की थंड पाण्यात जरी हात घातला तर त्याची ॲलर्जी होते, शिंका यायला चालू होतात, खोकला यायला चालू होतं किंवा दम लागायला चालू होऊन जातो. भरपूर लोकांना काकडी खाल्ले, केळ खाल्लं, संत्री खाल्लं, मोसंबी खाल्लं, कुठल्याही पद्धतीचे जर पदार्थ खाल्ले तर त्याचा त्यांना त्रास व्हायला चालू होऊन जातो. पण आयुर्वेदामध्ये ॲलर्जी हा फॅक्टर पकडला जात नाही. म्हणजे कसं होतं की समजा तुम्हाला तज्ज्ञांनी किंवा डॉक्टरांनी असं सांगितलं की तुम्हाला एखाद्या गोष्टीची ॲलर्जी आहे आणि ती ॲलर्जी आपल्याला 5 वर्षापासून होते की ती गोष्ट खाल्ल्यानंतर किंवा धुळीत गेल्यानंतर, धुरात गेल्यानंतर की आपल्याला सर्दी होते, दमा होतोय, खोकला होतोय किंवा कुठलेही त्वचेचे इन्फेक्शन होते. असं ज्यावेळेस आपण बघतो तर 5 वर्षापूर्वी तो रुग्ण नव्हता की ती धूळ नव्हती, तर ह्या दोन्ही गोष्टी होत्या. पण ह्या शरीरामध्ये, आपल्या शरीरामध्ये असे काही बदल झाले की ज्याच्यामुळं आपल्याला त्या धुळीची, धुराची किंवा त्या थंड पदार्थांची ॲलर्जी व्हायला लागली किंवा त्रास व्हायला लागला. आणि तसं झाल्यामुळे शिंका येणं असेल, दम लागणं असेल, धाप लागणं असेल, अशा पद्धतीच्या तक्रारी चालू होतात. मग इथं कुठेतरी आपली इम्युनिटी सिस्टीम कमी पडायला चालू होते. ह्याच इम्युनिटी सिस्टीमवरती आपण काम करतो. बहुतांश रुग्णांच्या बाबतीत असं होतं की त्यांच्या नाकाचं हाड वाढतं, काही लोकांचं नाकामध्ये मांस वाढलेलं असतं, तर त्याच्यामुळे सुद्धा सर्दी तयार होते, खोकला तयार होतो किंवा दम लागणं ही लक्षणं व्हायला चालू होऊन जातात किंवा त्या रुग्णांना कायमस्वरूपी सर्दी राहते. ज्या लोकांचं पोट साफ चांगल्या पद्धतीनं होत नाही, तर ज्या लोकांचं पोट साफ होत नाही अशा लोकांना सुद्धा सर्दीचा त्रास हा वरचेवरती होत असतो. बऱ्याच लोकांना अनुवंशिकता असते. समजा आपल्या घरामध्ये आपल्या आईला, वडिलांना, आजीला, आजोबांना जर कुणाला दम्याचा, सर्दीचा त्रास असेल तर त्यांच्या मुलांच्या मध्ये किंवा नातवांच्या मध्ये सुद्धा दम्याचा, सर्दीचा त्रास उतरण्याची ही शक्यता खूप जास्त प्रमाणात असते किंवा दाट असते. बहुतांश लोकांची फुफ्फुसच कमजोर असतात. काही लोकांच्या बाबतीत असं होतं की काही लोकांना मूळव्याधाचा त्रास असतो आणि मूळव्याधाचा त्रास असल्यानंतर म्हणजे आपल्या अपानवायूची विकृती होते आणि त्याच्यामुळे दम लागणं हा प्रकार होतो. काही लोक कष्ट जास्त प्रमाणामध्ये घेतात, त्याच्यामुळे सुद्धा त्यांना दम लागतो. बऱ्याच लोकांना हृदयविकार असतील किंवा हृदयाशी संबंधित काय तक्रारी असतील तर त्याच्यामुळे सुद्धा दम लागतो. अशी बरीचशी कारणं आहेत की जे निश्चितच त्याच्यामुळे दम लागतो आणि धाप लागायला चालू होते किंवा सर्दीचा त्रास होतो. कारण नेमकी काय काय आहेत ती आपण स्पष्ट केली या ठिकाणी की कुठल्या कारणांमुळे दमा किंवा जुनाट सर्दी होऊ शकते. मात्र डॉक्टर, आपल्याला दमा आहे किंवा सर्दीची लक्षणं जी असतात ती कोणकोणती असतात? सर्दीची लक्षणं ज्यावेळेस आपण विचारात घेतोय किंवा सर्दीची लक्षणं आपण जेव्हा बघतोय मग त्याच्यामध्ये एक अँटेरियर सायनस नावाचा प्रकार असतो. म्हणजे काय होतं की आपल्याला सर्दी झाली की आपण थोडंसं दुर्लक्ष करतो की आज सर्दी बरी होईल, उद्या सर्दी बरी होईल, परवा सर्दी बरी होईल आणि एक ॲलर्जीची छोटी गोळी खातो. पण त्यानं होतं असं की त्या गोळी खाल्ल्यानंतर 7च दिवस त्या रुग्णाला बरं वाटतं. बरं वाटल्यानंतर काही दिवसानंतर तो पिरियड हळूहळू कमी होतो आणि 4 दिवसावरती, 3 दिवसावरती किंवा बऱ्याच वेळेला रोज ती गोळी खावी लागते. जर सर्दीकडे दुर्लक्ष झालं आणि सर्दी बरी नाही झाली तर त्याच सर्दीचं रूपांतर जीर्ण प्रतिशत
विषयामध्ये होतं की ज्याला आपण सोप्या भाषेत जुनाट सर्दी म्हणतो. अच्छा. एकदा जुनाट सर्दीमध्ये रूपांतर झालं की त्या व्यक्तीला कुठल्याही औषधानं फरक पडत नाही, त्याला टिपिकल आपल्याला आयुर्वेदिक कोर्सच करावा लागतो जेणेकरून त्याची जुनाट सर्दी बरी होते. तर याच्यामध्ये त्याचं नाक चोंदतं, नाक वाहायला चालू होतं. काही रुग्णांच्या बाबतीत नाकामध्ये एक टिपिकल घाणेरडा वास येत राहतो. बऱ्याच वेळेला त्यांच्या बोलण्यातून दुर्गंधी यायला चालू होऊन जाते. म्हणजे अशा बऱ्याचशा तक्रारी किंवा नाक सारखं वाहत राहतं, त्याला नाक ओढावं लागतं, डोकं दुखतं किंवा थोडं जरी आपण थंड पदार्थ म्हणजे सकाळी उठले फरशीवरती पाय ठेवला की शिंका यायला चालू होतात, आंघोळ करून बाहेर पडले की त्यांना शिंका यायला चालू होतात. म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी त्यांना अँटेरियर सायनसमध्ये आपल्याला दिसतात. जसं आपल्याला पुढं सर्दी दिसते तशी बरीचशी सर्दी आपली मागच्या बाजूनं, काही सर्दी पोटामध्ये जात असते, काही सर्दी छातीमध्ये तशीच साठून राहते. जी पोटामध्ये जाते ती भूक मारायचं काम करते. म्हणजे अशा लोकांना पचनाच्या सुद्धा तक्रारी होतात की त्यांचं पोट साफ होत नाही, त्यांना भूक लागत नाही, वेळेवरती जेवण जात नाही. बऱ्याच वेळेला काय होतं की तो जो कफ आहे तो आपल्या छातीमध्ये साठून राहतो. म्हणजे आपल्या फुफ्फुसांचं स्ट्रक्चर आणि स्पंजचं स्ट्रक्चर सेम राहतं. स्पंज ज्या पद्धतीनं, स्पंजमध्ये छोटी छोटी छिद्र असतात त्याच पद्धतीनं आपल्या फुफ्फुसामध्ये सुद्धा लहान लहान छिद्र असतात. आणि स्पंज जर आपण तेलात बुडवला किंवा पाण्यात जर बुडवला तर त्याच्यामध्ये परत काही बसत नाही. सेम त्याच पद्धतीनं फुफ्फुसामध्ये जर कफाचे बलगम साठलेले असतील तर त्याच्यामध्ये परत काही बसत नाही. मग ज्यावेळेस आपण श्वास घेतो किंवा ज्यावेळेस आपण ऑक्सिजन घेतो तर तो ऑक्सिजन छातीमध्ये न बसल्यामुळे तोच ऑक्सिजन तेवढ्याच वेगानं बाहेर फेकला जातो. त्यालाच आपण दम लागणं, धाप लागणं असं म्हणतो. किंवा ह्याच गोष्टीमुळे सुद्धा खोकला येतो. तर याच्यामध्ये होतं काय की त्या रुग्णाला भूक लागत नाही, जसं मगाशी म्हटलं त्या पद्धतीनं. बऱ्याच वेळेला घशाला कोरड पडते. म्हणजे इतक्या वेळा ते श्वास घेतात की ते घशाला पूर्णपणे कोरड पेते, त्यांना पडते की त्यांना सारखं सारखं पाणी प्यावं लागतं. बहुतांश वेळाला असं होतं की जिना चढला, थोडंसं काम केलं तरी दम लागतो किंवा तरी धाप लागायला चालू होऊन जाते. किंवा बहुतांश मंडळींच्या बाबतीत असं होतं की छातीत दुखणं किंवा घाम येणं किंवा बऱ्याच वेळेला झोपल्यानंतर त्यांना असं वाटतं गुदमरल्यासारखं वाटतं. असे लोक रात्रीच्या मध्यरात्रीनंतर उठून बसतात. म्हणजे अशी बरीचशी लक्षणं आपल्याला ज्यावेळेस दम्याचा त्रास होतो तर अशा रुग्णांच्या मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. निश्चितच. डॉक्टर, जसं सर्दी, खोकला, दमा असेल ह्याची जी लक्षणं आहेत ती तुम्ही स्पष्ट केली आणि कारणं महत्त्वाची असतात. कारण अनेकांना एलर्जी देखील असते आणि ती खूप वेळ टिकते. हवेचा, धुरेचा त्यांना खूप जास्त त्रास असतो. मात्र डॉक्टर, अनेक जण असतात की ज्या रुग्णांचं नाक वाढलेलं असेल, मांस वाढलेलं असेल, हाड वाढलेलं असेल, सो अशा रुग्णांवर तुम्ही काय उपचार करतात आणि आयुर्वेदामध्ये यामध्ये कोणकोणते उपचार उपलब्ध आहेत? भावना मॅडम, खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही. कारण आमच्या क्लिनिकमध्ये किंवा आमच्या रुग्णालयात येणारा प्रत्येक रुग्ण आम्हाला हा प्रश्न विचारतो की ज्याचं नाक वाढले की सर हे नाक किंवा जे हाड वाढले, जे मांस वाढले ते कमी होईल का आम्हाला ऑपरेशनच करावं लागेल? कारण ही लोक ज्यावेळेस तज्ज्ञ मंडळींच्याकडे जातात किंवा मोठमोठ्या तज्ज्ञांच्याकडे, सर्जनकडे जातात तर त्यांना एकच पर्याय सुचवला जातो, तो म्हणजे ऑपरेशन करणं. आणि ज्यावेळेस आपण ऑपरेशन करतो, जे नाकाचं हाड वाढले किंवा जे नाकाचं मांस वाढले ते जर आपण नाकाचं हाड, मांस जर काढलं तर 6 महिन्यानंतर जितकं आपण काढले तितकंच ते वाढायला चालू होतं. म्हणजे ज्या पद्धतीनं सर्दी होणं, शिंका येणं, नाक चोंदणं हा प्रकार त्याला नाकाचं हाड असताना होत होतं. तर बऱ्याच वेळेला ऑपरेशन करून सुद्धा त्यांचा तो प्रॉब्लेम सॉर्ट आउट होत नाही. आणि प्रॉब्लेम सॉर्ट आउट न झाल्यामुळं किंवा प्रॉब्लेमचा त्रास म्हणजे ते जे नाकाचा त्रास जसा होता तसाच ऑपरेशन केल्यानंतर सुद्धा तो त्रास जात नाही. बऱ्याच वेळेला असं होतं की तो त्रास जातो आणि 6 महिन्यानंतर ज्यावेळेस हाड वाढतं किंवा मांस वाढतं तर पुन्हा हे शिंका यायला चालू होऊन जातात. तर शिंका यायला चालू झाल्यानंतर किंवा ज्यावेळेस त्रास व्हायला नंतर आपण ऑपरेशन किती वेळा करणार? एकदा करणार, दोनदा करणार की 3दा करणार? तर बरोबर जास्त वेळा तर आपण ऑपरेशन करू शकत नाही. तर याच्यामध्ये आयुर्वेदिक आपण पद्धतीनुसार किंवा आयुर्वेदिक उपचार प्रणालीनुसार जर चांगल्या पद्धतीनं आपण योग्य निदान करून जर योग्य ट्रीटमेंट घेतली तर खूप चांगल्या पद्धतीनं त्याचं जे नाकाचं हाड वाढलेलं आहे, मांस वाढलेलं आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं कमी होऊ शकतं. बऱ्याच रुग्णांच्या बाबतीत नासार्श नावाचा प्रकार असतो की ज्याला आपण पॉलिप्स म्हणतो, म्हणजे मांसाची गाठ वाढलेली असते, ती सुद्धा आपल्याला औषधांच्या माध्यमातून कमी करता येते. आंबे हळद नावाची एक वनस्पती आहे की तिचा लेप जर आपण नाकावरती, कपाळावरती जर लावला तर 6 महिन्यामध्ये, साधारण 8 महिन्यामध्ये ते नाकाचं हाड वाढलेलं आहे किंवा मांस जे वाढलेलं आहे तर ते कमी होतं. बऱ्याच वेळेला सर्दीचा लेप, आपल्या जवळच्या वैद्यांच्याकडनं सर्दीचा लेप नावाचं एक औषध आहे, ते जर घेतलं आणि ते जर नाकाला लावायला चालू केलं तर खूप चांगल्या पद्धतीनं जे रुग्णाचं नाकाचं हाड वाढलंय, मांस वाढले ते कमी होऊन जातं आणि तो रुग्ण अगदी ॲब्सोल्युटली बरा होऊ शकतो. निश्चितच. डॉक्टर, दम्याचा सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण बघतोय की अनेकांना त्रास आहे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वय वाढलं तर दम्याचा त्रास हा होतो. धुराचा प्रादुर्भाव आपल्याला त्याच्यामध्ये जास्त दिसून येतो, त्याच्यामध्ये त्रास जास्त दिसून येतो. दम्याचा आणि पोटाचा संबंध आहे का? निश्चितच. कारण काय होतं की ज्याचं पोट साफ होतं, ज्याची पचनक्रिया चांगली असते, ज्याचं डायजेशन प्रॉपर असतं त्याला दमाच काय इतर कुठलाही आजार होण्याचा कसलाही संबंध नाहीये. अच्छा.
ओके. तर काय होतं की ज्यावेळेस आपण जेवण करतो, जेवण केल्यानंतर त्याचा एक आहार रस तयार होतो. आहार रसापासून रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे 7 धातू तयार होतात. पण ज्यावेळेस तुमचं जेवण जेवल्यानंतर डायजेशन जर प्रॉपर नाही झालं तर पोटामध्ये आहार रस खराब क्वालिटीचा तयार होतो, त्याला आपण आम म्हणतो. आणि तो जर आम पोटामध्ये पडून राहिला, तो धड खालीही सरकत नाही, धड वरतीही सरकत नाही, तो वर्षानुवर्षे तसाच साठवून राहतो. आणि तो काय करतो की शरीरात क्लेद नावाचा एक चिकट पदार्थ तयार करतो. तो क्लेद संपूर्ण शरीरभर पसरलेला असतो. आपली फुफ्फुसं काय करतात की लाल वीट ज्यावेळेस आपण पाण्यामध्ये ठेवतो, पाण्यामध्ये ठेवल्यानंतर जो बाजूचा जो ओलावा आहे, तो ओलावा लाल वीट जशी खेचून घेते, तसंच फुफ्फुसं आपली संपूर्ण शरीरातला जो चिकट पदार्थ आहे तो खेचून घेतात आणि स्वतःच आपल्या फुफ्फुसामध्ये कफ निर्मित करतात. म्हणजे काही रुग्णांना सर्दी दिसत नाही, पण फुफ्फुसामध्ये कफ जास्त प्रमाणामध्ये साठलेले दिसतात. तर अशा लोकांचं डायजेशन किंवा पोट साफ होणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण कारणांच्या बद्दल बोलत होतो, तर त्यावेळेस सुद्धा जसं मी म्हटलं की डायजेशन प्रॉपर नाही झालं किंवा पोट साफ नाही झालं, म्हणजे काही मुलांच्या बाबतीत असं होतं की आज सकाळी शौचालयाला जातात, ते एक दिवस जातात, बरेच वेळ आज सकाळी जातात, ते उद्या सकाळी न जाता संध्याकाळी जातात, म्हणजे त्यांचं पोट व्यवस्थित साफ होत नाही. तर त्याच्यामुळे तो चिकट पदार्थ किंवा जो मळभाग पोटामध्ये साठून राहतोय, तर आपलं लहान आतड आणि मोठा आतड त्या मळातला चिकट पदार्थ आहे तो खेचून घेतात आणि त्याच्यामुळे त्या रुग्णाला सर्दी वरचेवरती होत असते. मग अशा लोकांची ज्यावेळेस आपण ट्रीटमेंट करतो, तर त्यांना एका बाजूला दम्याची ट्रीटमेंट, एका बाजूला जुनाट सर्दीची ट्रीटमेंट आणि एका बाजूला पोटाची ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं की खूप चांगल्या पद्धतीने त्याचं ते कमी होऊ शकतं. आपल्या पुण्याच्याच क्लिनिकमध्ये एक 2-3 महिन्यापूर्वी साईराज कुंभार नावाचे एक पेशंट आले होते. त्याच्या घरामध्ये त्यावेळेस आपण त्याची हिस्ट्री घेतली, तर हिस्ट्रीमध्ये कुणालाही दमा नाही, कुणालाही जुनाट सर्दी नाही, अगदी आईकडेही नाही आणि वडिलांच्याकडेही नाही. पण त्याची हिस्ट्री घेताना एक गोष्ट जाणवली की त्याला 3 वर्षाचंच मूल ते, पण डायजेशनचे खूप प्रॉब्लेम होते. म्हणजे त्याचं पचन व्यवस्थित नव्हतं, त्याचं डायजेशन प्रॉपर नव्हतं किंवा तो जेवण केल्यानंतर शौचालयात 1-2 दिवस जात नव्हता, म्हणजे इतक्या सगळ्या तक्रारी होतात. तर आपण त्याची ट्रीटमेंट करताना एका बाजूला पोटाची ट्रीटमेंट आणि एका बाजूला दम्याची ट्रीटमेंट अशी केली. त्यावेळेस त्याचं खूप चांगल्या पद्धतीनं त्याचा आज दमाही कमी आहे, सर्दीही कमी आहे आणि पोटाचे विकार सुद्धा आता कमी झाले. म्हणजे जर पोट साफ असेल तर दमाच नाही तर कुठलाही आजार होत नाही. डॉक्टर, आतापर्यंत आपण सर्दी आणि दमा संदर्भात बोलत होतो. एकूणच दम्याचा आणि पोटाचा काय संबंध आहे त्या संदर्भात तुम्ही स्पष्ट केलं. कारणं कोणकोणती आहेत, लक्षणं काय काय दिसून येतात ते देखील सांगितलं. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की यावर आयुर्वेदिक उपचार कोणकोणते उपलब्ध आहेत सर्दी आणि दम्यावर? जुनाट सर्दीसाठी आणि खोकल्यासाठी किंवा दम्यासाठी भरपूर आता शास्त्र बरेच आहेत. प्रत्येक शास्त्राच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. तशी आयुर्वेदाची सुद्धा एक पद्धत आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण आधुनिक शास्त्रानुसार औषध घेतो, म्हणजे एखाद्या व्यक्तीला सर्दी झाली किंवा दमा झाला, तर त्याला ती ॲलर्जीची किंवा एक पांढऱ्या रंगाची गोळी दिली जाते. ती गोळी घेतल्यानंतर त्याला 7 दिवस कुठल्याही पद्धतीचा कसलाही त्रास होत नाही. काही दिवसानंतर ती थोडीशी गोष्ट पुढे जाऊन ज्यावेळेस आपण ती गोळी घेतो तर 2 दिवस 3 दिवस त्रास होत नाही, परत परिस्थिती बिघडत जाते. त्या रुग्णाला रोज गोळी घ्यावी लागते आणि रोज गोळी घेऊन सुद्धा त्याला आराम मिळत नाही. मग तज्ज्ञ मंडळी त्याला दम्याचा पंप चालू करतात. म्हणजे सकाळी एक पंप घेतला जातो, दुपारी एक पंप घेतला जातो आणि संध्याकाळी एक पंपचा स्ट्रोक घेतला जातो. तर अशा वेळेस काय होतं की त्या रुग्णाला ज्यावेळेस ते पंप घेत असतात तर त्यांना भूक लागत नाही, त्यांना कुठल्याही पद्धतीची कसली चव कळत नाही आणि पंप घेऊन सुद्धा त्यांना आराम मिळत नाही. कारण पंपाचं काम काय असतं की ब्रॉन्कोडायलेटर हे काम असतं की म्हणजे फुफ्फुसांच्या छिद्राची रुंदी, म्हणजे ज्याच्यामध्ये कप साठलेला असतो ती रुंदी फक्त खोली वाढवणं एवढंच काम असतं. ज्यावेळेस त्या पंपाची किंवा औषधाची ऍक्शन संपते तर ती जी रुंदी आहे ती पुन्हा कमी होऊन जाते आणि त्यानंतर जसं मगाशी म्हटलं की आपण श्वास घ्यायला जागा मिळत नाही, तर परत जागा मिळत नाही, तो श्वास तेवढ्याच वेगानं बाहेर फेकला जातो. पण आपण आयुर्वेदिक प्रणालीचा विचार करतो तर आयुर्वेदामध्ये मुळापासून त्याला बरं करणं हाच आपलं हेच मेन टार्गेट असतं. तर याच्यामध्ये आपण काय करतो की पहिली गोष्ट म्हणजे त्याच्या फुफ्फुसातला जो साठलेला कफ आहे तो पूर्णपणे बरा झाला पाहिजे किंवा तो पूर्णपणे बाहेर पडला पाहिजे. एकदा फुफ्फुसातला कफ बाहेर पडला की तो पेशंट बरा होऊन जातो. दुसरी गोष्ट त्याचं जे कफाचं प्रोडक्शन होते ते नाकामध्ये आणि कपाळाच्या वरच्या बाजूला होते, तर ते प्रोडक्शन सुद्धा थांबलं पाहिजे. जोपर्यंत सर्दीचं प्रोडक्शन थांबणार नाही तोपर्यंत पुन्हा त्याच्या छातीमध्ये कफ साठणार नाही. मग आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे की त्याच्या फुफ्फुसात जे साठलेले कफ आहेत ते बाहेर पडले पाहिजे. दुसरी गोष्ट त्याचं जे नाकामध्ये आणि नाकाच्या मागे जे सर्दीचं प्रोडक्शन होते ते थांबलं पाहिजे. याच्यामध्ये आपण काही गोष्टी घरगुती सुद्धा करू शकतो. मगाशी जसं आपण म्हटलं की सर्दीचा लेप आणि आंबे हळद जर नाकाला आणि कपाळाला लावली तर त्या रुग्णाची किंवा त्या व्यक्तीची सर्दी चांगल्या पद्धतीने बरी होऊ शकते. एक षडबिंदू तेल आणि प्रतिशय नसे नावाचं औषध आहे, ते जर नाकामध्ये आपण जर 2-2 थेंब रोज सकाळी संध्याकाळी टाकले तर त्याच्यामुळे सुद्धा सर्दी बरी होते. श्वासकुटा रस नावाचं औषध आहे, सितोपलादी चूर्ण आहे, तालिसादी चूर्ण आहे. ही जर औषधं 1-1 चमचा आपण मधासोबत घेतली तर त्याने सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने खोकला, दमा येणं हे प्रकार कमी होऊन जातात. सोमासव असेल, त्यानंतर
श्वासाकल्प असेल, ही जी औषधं आहेत किंवा श्वास का चिंतामणी रस असेल, ही जी औषधं ही जर आपण तज्ज्ञांच्या माध्यमातून घेतली तर निश्चितच खूप चांगल्या पद्धतीनं दमा, जुनाट, सर्दी बरी होऊन जाते. मागील 8 ते 9 वर्षापासून आपण विजयी भव आयुर्वेदच्या माध्यमातून खूप रुग्णांना किंवा बऱ्याच लोकांना आपण ट्रीटमेंट देतोय. दम्यावरती खूप चांगल्या पद्धतीनं संशोधन करतोय की त्यांना आपल्या विजयी भव आयुर्वेदच्या पुण्याच्या, मुंबईच्या किंवा नेवरी जी सांगली जिल्ह्यामध्ये आहे तर त्या ब्रँचला जरी आपण व्हिजिट केली तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला याची ट्रीटमेंट करता येईल आणि ते रुग्ण बरे करता येतील. ज्या रुग्णांना आपल्यापर्यंत पोहोचता येत नाही अशा रुग्णांना आपण कुरिअरच्या माध्यमातून सुद्धा औषधं पोहोचवतोय की त्यांनी फोन कॉलद्वारे किंवा व्हिडिओ कॉलद्वारे जर आपल्याशी संपर्क साधला तर त्यांच्याशी आपण कुरिअरच्या माध्यमातून म्हणजे औषधं जरी पोहोचवू शकतोय. तुमच्या आपण बघतोय की शाखा काही ठिकाणी आहेत, बरोबर, पण पूर्ण महाराष्ट्रात जर पोहोचायचं असेल तर त्यासाठी ऑनलाईन कन्सल्टंटची हो, देखील अगदीच. सुविधा उपलब्ध आहे. तेव्हा तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधून डॉक्टरांशी बोलू शकतात. डॉक्टर, अजूनही खरं तर या विषयावर आपल्याला सविस्तर बोलायचं आहे, मात्र एका छोट्याशा ब्रेकसाठी मी इथे थांबतोय. तेव्हा तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा आमचा खास कार्यक्रम हेतगुज. ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण पुन्हा एकदा चर्चेला सुरुवात करूया. डॉक्टर, कोरोनाचा काळ नुकताच गेलेला आहे किंवा मी असं नाही म्हणू शकणार की पूर्णतः संपुष्टात आलाय. अजूनही कोरोनाचे कुठे ना कुठे रुग्ण दिसत आहेत. या मागच्या 2 वर्षांमध्ये एक गोष्ट सगळ्यात जास्त अधोरेखित झाली आहे, सगळ्यात जास्त हायलाईट झाली, पुढे आली, ती म्हणजे आपली रोगप्रतिकारक शक्ती चांगली असणं. तर रोगप्रतिकारक शक्ती जर चांगली ठेवायची असेल तर त्यासाठी काय करता येईल? दम्याच्या बाबतीत किंवा जुनाट सर्दीच्या बाबतीत, कोरोनाच्या बाबतीत सुद्धा आणि खोकल्याच्या बाबतीत सुद्धा सगळ्यात महत्त्वाचा जो कुठला फॅक्टर असेल तर तो म्हणजे आपली रोगप्रतिकारक शक्ती किंवा इम्युनिटी सिस्टीम. आपण काय करतो की आता आधुनिक शास्त्रानुसार आपल्या आहाराच्या वेळा पूर्ण बदललेल्या आहेत. करिअरच्या मागे आपण इतके जास्त प्रमाणामध्ये लागलोय की आपल्याला आपल्या रोगप्रतिकारक शक्तीवरती लक्ष ठेवणंच राहिलेलं नाहीये किंवा आपण त्याच्यावरती कुठल्याही पद्धतीचं काम करत नाहीये किंवा त्याची आपली रोगप्रतिकारक शक्ती कशी वाढेल याच्यावरती आपण कसलाही प्रयत्न करत नाहीये. पण जर कुठल्याही व्यक्तीला दमा होऊ नये किंवा जुनाट सर्दी होऊ नये, खोकला होऊ नये, आपल्या मुलांना अशा पद्धतीचे त्रास होऊ नये याच्यासाठी काय औषधं आपण जर घेतली तर निश्चितच खूप चांगल्या पद्धतीने आपली रोगप्रतिकारक शक्ती मेंटेन होऊ शकते. म्हणजे अगदी च्यवनप्राशौलेह असेल ते घेतलं, अमृतप्राशौलेह असेल, कुष्मांडवलेह असेल, यासारखी जर औषधं आपण रोज सेवन केली तर आपली रोगप्रतिकारक शक्ती खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन होते. दुसरी गोष्ट, लंगन नावाची जी प्रक्रिया आहे, म्हणजे लंगन म्हणजे उपाशी राहणं. म्हणजे बऱ्याच वेळेला आपण काय करतो की उपवास करायचा आणि भरपूर खायचं, म्हणजे भगर खायची, फळं खायची, बऱ्याचशा गोष्टी, तळलेले पदार्थ खायचे. तर उपवासाचा सोपा सरळ अर्थ आहे की उपाशी राहणं. म्हणजे जर आपण उपाशी राहत असेल तर आपला कुठलाही आजार असेल, म्हणजे दमा असेल, जुनाट सर्दी असेल, खोकला असेल, हे सुद्धा कमी होऊन जातं. म्हणजे आपल्याला सर्दी जरी झाली, ताप जरी आला आणि आपण जर उपाशी राहिलं, म्हणजे लंघन जर केलं तर निश्चितच खूप चांगल्या पद्धतीनं आपली रोगप्रतिकारक शक्ती मेंटेन राहते. दुसरी गोष्ट याच्यामध्ये काय होते की ज्यावेळेस आपण रोगप्रतिकारक शक्ती वाढवत असतो किंवा वाढवलेली असते, म्हणजे कोरोनाची ज्यावेळेस पहिली लाट आली त्यावेळेस लोकांना भरपूर किंवा प्रचंड त्रास झाला आणि त्यानंतर ज्यावेळेस दुसरी लाट आली तर बऱ्याच लोकांचा मृत्यू सुद्धा कोरोनाच्या दुसऱ्या लाटेमध्ये झाला. पण कोरोनाची ज्यावेळेस तिसरी लाट आली किंवा तिसरी लाट कोरोनाची आल्यानंतर त्याच्यामध्ये मात्र रुग्णांना त्रास नाही झाला. कारण आपण आपल्या शरीरामध्ये वॅक्सिनच्या माध्यमातून असेल किंवा अन्य आयुर्वेदिक ॲलोपॅथी औषधांच्या माध्यमातून असेल की आपण इम्युनिटी सिस्टीम खूप जास्त प्रमाणामध्ये, म्हणजे एकूणच रोगप्रतिकारक शक्ती चांगली असणं खूप गरजेचं आहे. कारण रोगप्रतिकारक शक्ती चांगली असेल तर कुठलाही आजार तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. निश्चितच डॉक्टर, जुनाट सर्दी, दमा या संदर्भात अतिशय सविस्तर माहिती दिली आहे. तेव्हा तुम्ही देखील अशा कुठल्याही त्रासाला सामोरे जात असाल तर स्क्रीनवर देण्यात आलेल्या नंबरवर संपर्क साधा. डॉक्टर, तुम्ही इथं आलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. नमस्कार. या कार्यक्रमात मी आता इथंच थांबते. त्याच्या बातम्यांसाठी पाहत राहा फक्त झी 24 तास आणि राहा एक पाऊल पुढे. नमस्कार.